मालवणी ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे पालकपासून. ज्यांना कुणाला पालक जर आवडत नसेल ते सुद्धा ही रेसिपी खातील. तुम्ही कधी ही रेसिपी खाल्ली आहेत की नाही माहिती नाही, पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जे कोणी पालक खात नसेल ते सुद्धा ही रेसिपी आवडीने खातील. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मुलं तुमच्या आवडीने खातील. मधल्या वेळेत तुम्हाला खायला पण ही रेसिपी खूप छान आहे. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा ही रेसिपी योग्य आहे. कमी साहित्यात आणि घरगुती पद्धतीत केलेली आहे. तर चला आपण या रेसिपीला आता सुरुवात करूया. पालक घेतलेले आहे. पालक स्वच्छ धुवून त्याला कट करून घेतले, बारीक चिरून घेतलेले आहे. घेतलेला पालक एका बाउलमध्ये काढायचा, त्यात थोडंसं मीठ घालायचं आणि हाताने जरा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा पालक झालेला आहे मिक्स आणि आपल्याला हे पालक आता साईडला ठेवून द्यायचं आहे. याला धुवायची वगैरे गरज नाही, असंच ठेवायचं आहे. गॅसवर एक मी कढई ठेवली, त्यामध्ये तेल घालायचं आहे, थोडंसं जिरं घालायचं आहे. आता यामध्ये रवा घालायचा. तर मी लाडूचा रवा जो असतो बारीक तो घेतलेला आहे 0 नंबरचा. 1 वाटी आणि थोडासा पाव वाटी मी अजून घेतलेला रवा. थोडासा परतून म्हणजे जास्त काही भाजून घ्यायचं नाही, फक्त हे जिरं व्यवस्थित ह्या रव्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. तर झालेलं आहे, आता मिक्स करून घेतलेलं आहे मी आता. हे बघा. ह्यामध्ये आपल्याला घालायचं चवीनुसार मीठ घालायचं आहे. वाटली तर थोडीशी किंचित साखर घातली तरी चालेल, थोडीशी घालायची, जास्त नाही घालायची. आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं. तर मी 1 वाटी पहिलं पाणी घातलेलं आहे. ज्या वाटीनी मी रवा मोजून घेतलाय त्याच वाटीनी मला 2 वाटी पाणी लागणार आहे. 1 वाटी मी आधी घालून घेतलेलं आहे. आता 1 वाटी अजून मी पाणी घालणार आहे. हे बघा. एवढं पाणी मी वापरलेलं आहे. ह्यामध्ये हा रवा चांगला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा. चांगला आता हा रवा चांगला शिजवून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा पाणी तुम्हाला घालायची गरज नाही आहे. रवा आता झालेला आहे बघा. असा हा आपण मिक्स करत राहायचा आहे. याचा गोळा तयार झालेला आहे त्या रव्याचा. रवा चांगला थंड करून घ्यायचा आहे. आता आपण पालक बघूया. तर पालकमध्ये मगाशी मी मीठ घालून ठेवले. चांगलं बघा झालेलं आहे पालक पण व्यवस्थित. ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ना, मस्त त्याला छान टेस्ट येते. लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, त्या चांगल्या असं किसणीवर बारीक चिरून घ्यायच्या आहे. 2-3च घेतले, जास्त घेतलेले नाही. मस्त असं वरून घालायचं, छान टेस्ट येते. म्हणजे असे मी 2-3 लसणं घेतले आणि त्याला बारीक किसून घेतलेली. हे बघा. आता आपल्याला जो रवा आहे तो घालून घ्यायचा आहे. थोडासा गरम आहे. तुम्ही पाहिजे तर वेळ असेल तर तुम्ही थंड करून घातला तरी चालेल. तर आता सगळा हा जो रवा आहे तुम्ही ह्याच्यामध्ये पालकमध्ये घालून घेते आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घेते. हे बघा. यात ना काही मसाले वगैरे तुम्हाला काही जास्त घालायची गरज नाही आहे. आता ह्यामध्ये मी एक छोटा चमचाभर आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि 1 चमचाभर काळी मिरी पावडर क्रश करून घेतली मी खलबत्त्यावर. तुम्ही पाहिजे तर आलं लसूणची पेस्ट ही तेलामध्ये जेव्हा तुम्ही जिरं घालता तेव्हा पण घातली तरी चालेल. आता ह्याला आपल्याला लागेल तसं आहे ना तांदळाचं पीठ घालायचं आहे. हे बघा. तर ह्याचा चांगला असा गोळा तयार व्हायला पाहिजे. म्हणजे ह्याचा चिकट जो पणा असतो ना तो थोडा कमी व्हायला पाहिजे. हे बघा ह्या पद्धतीमध्ये. अजून थोडंसं लागणार आहे. तर नाही म्हणून मला अर्धी वाटीभर तांदळाचं पीठ लागलेलं आहे. असं आपल्याला हे सगळं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीत. म्हणजे जर असं आपल्याला त्याचा गोळा तयार होईल ना त्या पद्धतीत आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. अति पीठ घालू नका. म्हणून मी तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे. म्हणजे मी किती पीठ वापरलं आहे तो. नाहीतर तुम्ही म्हणाल नंतर तुम्ही परत टाकला आहे का पीठ. हे बघा गोळा तयार झालेला आहे आता. यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घालून व्यवस्थित थोडं एकदा मळून घ्यायचं आहे म्हणजे हाताला वगैरे चिटकणार नाही. तर हे झालेलं आहे. बघा मस्त असं तयार झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, आपण आता जसं चपातीला जसं जेवढा मोठा गोळा घेतो तेवढा मी घेणार आहे. हे बघा ह्या पद्धतीमध्ये चांगला मळून घ्यायचं आहे कारण आतमध्ये काही जर गुठळ्या वगैरे असेल तर चांगल्या ते व्यवस्थित मिक्स होऊन जातात. तर गोळा आता मी चांगला मळून घेतलेला आहे. आता आपण काय करायचं आहे, थोडंसं जे आपण लाटणं आहे त्याला थोडंसं तेल लावायचं म्हणजे हे चिटकू नये म्हणे. हे बघा. आता आपल्याला हे जर असं जाडसर लाटून घ्यायचं आहे. पीठ वगैरे मी काही लावलेलं नाही आहे, असंच लाटलेलं आहे. सुरी घ्यायची आहे आणि चौरस असा आकार द्यायचा आहे. आता आपल्याला ना असे 3
लांबट असे चौरस कट करून घ्यायचे आहेत. हे बघा ह्या पद्धतीमध्ये. आता हा रोल करून घ्यायचा आहे बघा ह्या पद्धतीमध्ये, असे राऊंड करत. हे बघा थोडंसं साईडने प्रेस करायचं आहे. हाताने जरा रोल तयार करून घ्यायचा आहे. तर हा एक रोल तयार झाला आहे. दुसरा पण रोल करून घेते. हे बघा, म्हणजे साईडची जी किनारी आहे ती निघू नये म्हणून थोडंसं प्रेस करायचं आहे. आणि हातावर तुम्ही घेऊन जर असं रोल हे केलात ना तरी चालेल. असे मी सगळे करून घेते. हे बघा अजून एकदा तुम्हाला दाखवते. तुम्ही असे करू शकता किंवा तुम्ही चौरस असे आकाराचे पण करू शकता. असे छोटे छोटे, मी आता हे चौरस कट केले, त्याचे 2 भाग करून सुद्धा असे पण फ्राय करू शकता. टेस्ट तशीच येणार आहे. दिसायला सुद्धा खूप छान दिसतात आणि मस्त लागतात. तर बघा, तुम्हाला कुठल्या पद्धतीचे तुम्हाला आकार द्यायचा तुम्ही देऊ शकता. हे बघा झालेले सगळे रोल तयार करून घेतले मी आता. आता याला वरून वगैरे काही लावायची गरज नाही आहे. हे नुसते असेच फ्राय करायचे. हे बघा तयार झालेले. आता आपण गॅसवर मी आधीच कढई ठेवली, तर तेल गरम चांगलं करून घेतले. यामध्ये आपल्याला हे रोल घालून घ्यायचे. आता हे रोल आपल्याला पहिले तेलात घालताना गॅस फास्ट करायचा आहे. नंतर आपल्याला हे बारीक गॅसवर भाजायचे आहे. त्यामुळे छान असा कुरकुरीतपणा येतो. तर लगेच तुम्ही हे पलटायचे नाही आहेत. जरासे हे झाले की छोट्या चमच्यानी किंवा काट्याचा जो चमचा असतो त्याने जरा असं मिक्स करायचं आहे. डायरेक्ट झारा लावला तर कुस्करू पण शकतो ते. मग ते थोडेसे फ्राय झाले की मग आपण झाऱ्याने अलटून पलटून घ्यायचे. असं हे बारीक गॅसवर करायचे. तर आता हे चांगले मी आता भाजून घेते. मध्ये मध्ये असे अलटून पलटून घ्यायचे आहेत. हे बघा झालेलं आहे. कलरसुद्धा सुंदर आलेला आहे आता ह्याला. आता आपण हे थोडेसे अजून एकदा मिक्स करूया आणि हे काढून घ्यायचे. झालेले आहेत तयार आता. तर हे रोल काढायच्या आधी ना आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे आणि मग हे रोल सगळे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तोपर्यंत तेल जे थंड झालेलं असतं ते चांगलं गरम होतं आणि मग आपल्याला दुसरे रोल ह्याच्यात घालून घ्यायचे. तेलामध्ये चांगले तळून घ्यायचे आहेत. तर आता बाकीचे सगळे जे रोल आहेत ते सगळे मी तळून घेते. तुम्ही पाहिजे त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स, जर तुम्हाला काही घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. थोडासा ओवा पाहिजे तर ओवा घालू शकता. तयार आहेत रवा पालक रोल. कसे वाटले ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडले असेल तर नक्की मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. मस्त असे भाकरवडीसारखे दिसतात रोल. नक्की करून पहा आणि खूप छान रेसिपी आहे, नवीन रेसिपी आहे. तर माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल धन्यवाद.